आले पाऊस घे म्हणून पाऊसच राहून काही का ना हे दळा कंच्या महिन्यावर स्टार्ट झाला हे वारेंगी आणि कालेंगी तुफान संसार अखेर जाऊनच्या ब्रिदिस्ता मत काले कच्चे गे पावसा बैर की जाईन पाऊस राहा ना पावसाच लास्ट इयर फ्रॉग वेडिंग केले मू इथे फ्रॉग वेडिंग ते काले फ्रॉग वेडिंग तुझे फ्रॉग वेडिंग म्हळ्यार मनक्याचे काजार मन के कजर जातात गे तर वो पाऊस राहायचे जरा काले कच्चे पाऊस रावा जाय न्ही ताका लास्ट इयर काजार केला न्ही या वर्सा ताका डायव्हर्स करून सोडया मस्त जोक मारा रे या आमचं जोर येऊन आताच काही